students, we are studying environmental management, chapter number 4 from science part 2. And in the last lecture, we have studied how we can prevent the environmental degradation or we can conserve our environment. And what is the need of conservation? म्हणजे आपला एन्व्हायरमेंट कन्झर्व करण्याची नीड काय आहे, गरज काय आहे, कशासाठी आपल्याला आपलं एन्व्हायरमेंट कन्झर्व करायचं आहे आणि ते कशा प्रकारे करता येऊ शकतं. तर थोडासा हा पार्ट एन्व्हायरमेंटल आहे की नाही. सो याच्यामध्ये थोडंसं आपल्याला सिंपल जे रूल्स असणार आहेत, रेग्युलेशन्स असणार आहेत एन्व्हायरमेंटला कन्झर्व करण्याचे ते पाहावे लागणार आहे. सो कन्सेप्ट नाही आहेत काही इथे, फक्त आपल्याला थोडंसं एन्व्हायरमेंटल दृष्टिकोनातनं हे स्टडी करून घ्यायचं. सो नाउ टुडे वी आर गोइंग टू सी द environmental conservation, our social responsibility. Environmental conservation, our social responsibility. Now what is meant by our social responsibility? Environmental conserve करणं ही एक आपली सामाजिक जबाबदारी आहे, आपली म्हणजे कुणाची, ह्युमन्सची. आणि का याचं कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आपलं एन्व्हायरमेंट जे आहे त्याची क्वालिटी डिक्लाइन होण्यामागे, त्याचं डिग्रेडेशन होण्यामागे जर कोण कारणीभूत असेल तर ऑब्वियसली कोण आहे सांगा चला पटकन, ह्युमन्स. सो ऑन दिस प्लॅनेट अर्थ ह्युमन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द डिग्रेडेशन ऑफ द एन्व्हायरमेंट, आहे की नाही. म्हणजे ऑब्वियसली ज्या कालखंडामध्ये ह्युमन्स आपल्या ह्या पृथ्वीवरती निर्माण झाले, एंटर झाले, त्याच्यानंतर हळूहळू ह्युमन्सने खूप मोठ्या प्रमाणामध्ये इंटरफेअर करायला लागले एन्व्हायरमेंटमध्ये आणि त्यामुळे एन्व्हायरमेंटची जी क्वालिटी आहे ती काय होत गेली आहे, डिक्लाइन होत गेली आहे. ऑब्वियसली देर आर लॉट्स ऑफ ॲनिमल्स अँड प्लांट्स प्रेझेंट ऑन द अर्थ, बट ह्युमन्स हॅव डॉमिनेटेड ऑल अदर ॲनिमल्स. जे मानव आहे त्याने बाकीच्या सगळ्यांना काय केलंय, डॉमिनेट केलंय. अँड सेम वे ह्युमन्स हॅव स्टार्टेड टू डॉमिनेट अवर एन्व्हायरमेंट. ह्युमन्सने बाकीच्या सगळ्या ॲनिमल्सला का डॉमिनेट केले, तर ह्युमन्सकडे काही प्रॉपर्टीज आहेत, काही कॅरेक्टर्स आहेत जे बाकीच्यांकडे नाही आहेत. जसं की आपण म्हणू शकतो इंटेलिजन्स आहे ह्युमनकडे, वेल डेव्हलप्ड ब्रेन आहे ह्युमन्सचा, इमॅजिनरी ॲबिलिटी आहे ह्युमन्सकडे. सो बिकॉज ऑफ दिस कॅरेक्टर ह्युमन्स डॉमिनेटेड ऑल अदर एनिमल्स ॲज वेल ॲज ह्युमन्स स्टार्टेड टू डॉमिनेट अवर एन्व्हायरमेंट. ह्युमन्स स्टार्टेड टू मेक यूज ऑफ द एन्व्हायरमेंट फॉर देअर ओन बेनिफिशन, आहे की नाही. म्हणजे त्यांच्या ओन बेनिफिकेशनसाठी, त्यांच्या ओन फायद्यासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी ह्युमन्सने काय केले सांगा, एन्व्हायरमेंटचा यूज करायला लागलं. नको तितक्या प्रमाणामध्ये डिफॉरेस्टेशन केलं, नको तिथे इंडस्ट्रियलायझेशन केलं, अर्बनायझेशन केलं. अँड बिकॉज ऑफ ऑल दॅट द environmental degradation has occurred. Now if we want to conserve our environment and we want to protect our environment, then the first organism on this earth who should stop this or who should start to stop this is a human. Because all these things happen because of the human interference. Environment आपलं इतकं डिक्लाइन झालं, त्याचं रिझन काय आहे, ह्युमन इंटरफेरन्स आहे. आणि मग हे सगळं जर रोखायचं असेल, हे सगळं जर स्टॉप करायचं असेल तर कोणी केलं पाहिजे प्रयत्न, ह्युमन्सने केले पाहिजे. म्हणून आपण म्हणतोय की एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन ही आपली काय आहे सांगा चला पटकन बाळांनो, सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ना आता ह्युमन्सने कशा प्रकारे हे सगळं डिक्लाइन केले, कशा प्रकारे हे डिग्रेड केले, तर आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे मानव स्वतःची ग्रीड म्हणजे काय, हाव जी आहे त्या कारणामुळे इतरांकडून सगळं स्नॅच करून घ्यायला लागला, ओरबाडून घ्यायला लागला. एन्व्हायरमेंटकडून सुद्धा सगळं स्नॅच करून घ्यायला लागला, ओरबाडून घ्यायला लागला. अँड बिकॉज ऑफ दॅट द एन्व्हायरमेंट गेट अफेक्टेड. जे आपलं एन्व्हायरमेंट आहे ते अफेक्ट झाले, त्याचं डिग्रेडेशन झाले. आणि जर आपल्याला हे सगळं रोखायचं असेल, जर आपल्याला सगळं हे स्टॉप करायचं असेल, देन we have to prevent the environmental degradation, we have to stop the pollution, we have to conserve the natural resources. All these things can be done by us only. आपणच हे करू शकतो. आणि म्हणून आपण म्हणतोय की environmental conservation is our social responsibility. येते लक्षात. सो जास्त काही याच्यामध्ये नोट्स देण्यासारखं नाहीये. जे पॉईंट्स मी तुम्हाला सांगितले ते तुम्ही नोट्स करून घेऊ शकता. आणि मग आता हे रोखण्यासाठी, हे कन्झर्व करण्यासाठी वेगवेगळे लॉज इनॅक्ट केलेले आहेत, वेगवेगळे लॉज बनवलेले आहेत. ते लॉज कोणते आहेत ते आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये पाहायचं. ओके, okay, let's see laws enacted for environmental conservation.
म्हणजे आपलं इन्व्हायरमेंट कन्झर्व करण्यासाठी गव्हर्नमेंटने काही लॉज करून दिले. का गव्हर्नमेंटने लॉज केले? ऑब्विसली आपण वर म्हटलं होतं की इट इज आवर सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. बट व्हॉट हॅपन्स, सगळेच्या सगळेच व्यक्ती, बरोबर ना, सगळेच्या सगळेच व्यक्ती हे असं वागणार नाहीये, सगळ्यांनाच हे पटणार नाहीये. काही व्यक्ती तरी सुद्धा काय करतात, इन्व्हायरमेंटला डॅमेज करतील, इन्व्हायरमेंटला डिग्रेड करतील. मग अशा व्यक्तींवरती काहीतरी बंधन राहावं, काहीतरी त्यांच्यावरती मर्यादा राहाव्या, कुठले तरी रूल्स असावेत, काहीतरी त्यांना भीती असावी. म्हणून गव्हर्नमेंटने काही लॉज केले, ते लॉज आपण पाहणार आहोत. सो लॉज इनेक्टेड अबाउट द इन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन. फर्स्ट लॉ वॉज फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट. First law was Forest Conservation Act. Forest Conservation Act, and it was enacted in 1980. It was enacted in 1980. Now what was this law? काय होता हा लॉ? आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. The land reserved for the forest conservation has been prohibited for any use or any other purpose by this law. Example, permission of the central government is compulsory for mining activities. Any person who disobeys this law entitled to imprisonment for 15 days. लक्षात घ्या, फॉरेस्ट जे आहे, आपलं जंगल जी आहेत आपल्या पृथ्वीवरती असणारी, ती जी लँड आहे, ती लँड आपल्याला कुठल्याही पर्सनल यूजसाठी किंवा कुठल्याही दुसऱ्या पर्पजसाठी यूज करता येणार नाही. अकॉर्डिंग टू दिस लॉ वी कांट यूज द फॉरेस्ट लँड फॉर एनी पर्सनल यूज. इज इट क्लिअर? अँड नेक्स्ट व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, इफ वी हॅव टू use this land for any other purpose like mining, then we have to take the permission of the central government. आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची परमिशन करावी लागते, घ्यावी लागते. आणि जी व्यक्ती हे सगळे लॉज जे आहेत ते फॉलो करणार नाही, ऑबे करणार नाही, दॅट पर्सन शुड हॅव इम्प्रिझनमेंट फॉर 15 days. त्यांना जवळजवळ 15 दिवसांचा कारावास, तुरुंगवास होऊ शकतो, जेलमध्ये जावं लागू शकतं. जर आपण आपली जी फॉरेस्ट लँड आहे, आपल्या आजूबाजूला असणारी जी जंगलं आहे, ती जर आपल्या पर्सनल यूजसाठी याचा यूज केला तर आपल्याला 15 डेजसाठी कारावासाची सक्त सजा होऊ शकते. अकॉर्डिंग टू द फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट 1980. फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट 1980. आता हा पार्ट थोडासा तुम्हाला बुक्समध्ये रीड करायचा, अतिशय सिंपल आहे, त्याच्यामध्ये नोट्स देण्यासारखा असं काही नाही. यू हॅव टू रीड ऑल द थिंग्स. सो आय हॅव गिवन द highlights points, then you have to do your notes yourself. तुम्हाला आज तुमच्या नोट्स स्वतः करायच्या ते. सो यू हॅव टू कम्प्लीट दिस पार्ट. सो दिस इज द फर्स्ट लॉ, फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट. आणि ऑब्विसली हा लॉ कशासाठी होता, तर जे आपलं फॉरेस्ट आहे, आपल्या आजूबाजूला असणारी जी जंगलं आहेत, त्यांचा ऱ्हास, त्यांचं जे अस्तित्व आहे ते टिकून ठेवण्यासाठी. ओके, नेक्स्ट सेकंड लॉ, एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन ऍक्ट 1986. Environmental Conservation Act 1986. Environmental Conservation Act 1986. Now let's see what was this law about. म्हणजे कशाविषयी होता हा लॉ, पाहूयात आपण. See, purpose of this act is to control the pollution and punish the persons or institutes harming the environment. Any person or factory is prohibited by this act from releasing the pollutants in the atmosphere beyond the permissible limit. The persons breaking this rule is entitled for either 5-year imprisonment or fine up to rupees 1 lakh. National Green Tribunal has been established in 2010 for effective implementation of the environment related laws. Now let's see. Purpose of this particular law was, ह्या particular lawचा purpose काय होतं, to prevent the pollution of our environment. आपल्या environment मध्ये होणारं जे pollution आहे ते prevent करणं हा ह्या lawचा purpose होता. Now the different industries are responsible for the pollution, but government has a fixed limit for exhaust of gases. म्हणजे ज्या इंडस्ट्रीज असतात त्यांच्यामधनं काही गॅसेस बाहेर पडतात.
बरोबर ना, द गॅसेस विच कॉजेस pollutants or sometimes they releases some chemical mixed water into the river. So for all these things government has fixed the limit. If any industry is emitting the gases far greater than that permissible limit or more than the permissible limit, then that industry can be closed by the government or by the police. इज इट क्लिअर? सो ती जी इंडस्ट्री आहे त्याच्यावरती सक्त कारवाई केली जाते ह्या लॉनुसार. तर काय असते ऍक्च्युअली ही कारवाई आणि काय आहे हा लॉ? जर कोणतीही इंडस्ट्री हा लॉ ब्रेक करत असेल then that industry or that person will be entitled for 5 years of imprisonment. म्हणजे त्याला 5 वर्ष कारावासाची सजा होऊ शकते. 5 वर्ष, 5 years of imprisonment, 5 वर्ष त्याला कारावास भोगावा लागू शकतो किंवा 1 लाख रुपीज ऑफ फाईन, त्यांना 1 लाख रुपयापर्यंत फाईन पण भरावा लागू शकतो. आणि हे इन्व्हायरमेंट रिलेटेड जे लॉज आहेत हे सगळे कंट्रोल करण्यासाठी, यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी गव्हर्नमेंट हॅज इस्टॅब्लिश्ड नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल इन 2010 फॉर इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन ऑफ द इन्व्हायरमेंट रिलेटेड लॉज. म्हणजे इन्व्हायरमेंट रिलेटेड जे लॉज आहेत त्याचं इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन व्हावं, यासाठी गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे? ऑब्वियसली गव्हर्नमेंट हॅज इस्टॅब्लिश्ड नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल इन 2010. ओके, सो दिस इज अबाउट द सेकंड लॉ, दॅट इज एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन ऍक्ट 1986. नाउ देर आर मेनी मोर रूल्स like sound pollution control and prevention rule 2000. Third one, sound pollution control and prevention. म्हणजे साऊंड पोल्युशन कंट्रोल करणे, प्रिव्हेंट करणे हा रूल आलेला आहे 2000 मध्ये. Now according to this rule, sound is also a reason for pollution. For example, if there is a school, there is a hospital, in the area around the schools, area around the hospitals, the sounds could not be very large, extra of their permissible limit. म्हणजे जे स्कूल्स असतात, हॉस्पिटल्स असतात, अशा ठिकाणी काहीतरी लिमिट गव्हर्नमेंटने फिक्स केलेलं असतं. त्याच्यापेक्षा जास्त डेसिबल साऊंड जर कुणी करत असेल, कुठल्याही प्रकारचे आवाज करत असेल, तर ऑब्विसली ह्या रूलनुसार त्यांच्यावरती काय केली जाते? कारवाई केली जाते. त्याचबरोबरीने ॲट नाईट टाईम म्हणजे 10 नंतर कुठल्याही प्रकारचा मोठा साऊंड करण्यावरती सुद्धा गव्हर्नमेंटने काय केलेले आहे? प्रिव्हेन्शन आणलेले अकॉर्डिंग टू दिस रूल, दॅट इज साऊंड पोल्युशन कंट्रोल अँड प्रिव्हेन्शन रूल 2000. नेक्स्ट, बायोमेडिकल वेस्ट. Biomedical waste management and handling. Biomedical management and handling rule 1998. Now what is meant by biomedical waste? I will tell you what is meant by biomedical waste. From the hospitals, from the medicals, the various types of the waste are given, and that is called as biomedical waste, like bandages, like syringes, like operated body parts. कधी कधी काय होतं, ऑपरेशन्स होतात, मग त्यांच्या बॉडीचे काही पार्ट्स वगैरे कट केले जातात, ते पण एक प्रकारचं बायोमेडिकल वेस्ट आहे. किंवा ब्लड, हे पण एक प्रकारचं बायोमेडिकल वेस्ट आहे. syringes, bandages, and many other things which are given out from the hospitals, or saline bottles we can say, or medicals, empty wrappers of the tablets, empty wrappers, all these things are the biomedical waste. किंवा मग काही इक्विपमेंट्स असतात जी खराब झालेली, बिघडलेली, ती इक्विपमेंट्स आहे की नाही, हे सगळं काय आहे? बायोमेडिकल वेस्ट आहे. इट इज व्हेरी हार्मफुल टू अस. मग हे बायोमेडिकल वेस्ट प्रॉपरली मॅनेज केलं जावं, प्रॉपरली हँडल केलं जावं, यासाठी गव्हर्नमेंटने काय केलं? रूल आणले 1998ला. नाहीतर काय होऊ शकतं, बऱ्याचदा सपोज एखाद्या व्यक्तीला एखादा डिसीज असेल आणि त्याचं यूज केलेलं एखादं वेस्ट, बायोमेडिकल वेस्ट जर सराउंडिंगमध्ये कुठे टाकलं गेलं आणि कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर ऑब्विसली तो डिसीज फैलाव होऊ शकतो.
म्हणून बायोमेडिकल वेस्ट प्रॉपरली मॅनेज केले गेले पाहिजे. देन फिफ्थ वन, ई वेस्ट मीन्स इलेक्ट्रॉनिक वेस्ट. वी ऑल नो ई वेस्ट मीन्स इलेक्ट्रॉनिक वेस्ट. सो इलेक्ट्रॉनिक वेस्ट मॅनेजमेंट and handling, electronic waste management and handling rule 2011. रिसेंटली हा रूल इम्प्लिमेंट केला गेला आहे. रिझन काय आहे, आता आपला ई वेस्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक वेस्टचा वापर खूप वाढला आहे. पूर्वी एवढे नव्हते, आता खूप वाढला आहे इलेक्ट्रॉनिक वेस्टचा वापर. म्हणजे आपल्याकडे टेलिव्हिजन सेट्स आहेत, आपल्याकडं एसीज आहेत, आपल्याकडे रेफ्रिजरेटर्स आहेत, आपल्याकडे मोबाईल्स आहेत, आहे की नाही, वेगवेगळ्या प्रकारचे इलेक्ट्रॉनिक्सचे बल्ब्स आहेत, फॅन्स आहेत, हे सगळे ई वेस्टमध्ये येतं, इलेक्ट्रॉनिक वेस्टमध्ये येतं. सो हे डॅमेज्ड जे इलेक्ट्रॉनिक्स असतील सगळे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युशन कॉज करू शकतात, कारण त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रेडिओ ॲक्टिव्ह सबस्टन्सेस यूज केलेले असतात, हार्मफुल मेटल्स यूज केलेले असतात, अँड दे मे कॉज द पोल्युशन. ओके, सो ई वेस्ट मॅनेजमेंट अँड हँडलिंग रूल आला होता 2011ला. अकॉर्डिंग टू दिस रूल द इलेक्ट्रॉनिक वेस्ट जे आहे ते ऑब्विसली काय केले जातं सांगा, कंट्रोल केलं जातं, आणि त्याच्यावरती मॅनेजमेंट आणि हँडलिंगचे वेगवेगळे रूल्स आहेत, म्हणजे कशा प्रकारे त्याचं हँडलिंग करावं, कशा प्रकारे त्याचं मॅनेजमेंट करावं अशा. त्यानंतर एक वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट आला होता 1972ला. व्हेरी इम्पॉर्टंट, वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972. याच्यामध्ये बघा 3 क्लॉज होते. क्लॉज 49A, क्लॉज 49B and clause 49C. So what is the clause 49A? पहिला क्लॉज काय होता बघायचा, ट्रेडिंग ऑफ रेअर ॲनिमल्स हॅव बीन कम्प्लिटली बॅन्ड. म्हणजे जे दुर्मिळ प्राणी आहेत ना त्यांची खरेदी विक्री पूर्णपणे बॅन आहे, म्हणजे त्यांची खरेदी विक्री आपल्याला करता येत नाही. राईट, बघा बरेचदा तुम्हाला माहिती असेल तस्करी केली जाते वेगवेगळ्या प्राण्यांची तस्करी म्हणजे खरेदी विक्री केली जाते. हस्तिदंत ऐकले का कधी तुम्ही? सो त्यांची पण तस्करी केली जाते. सो जे रेअर ॲनिमल्स आहेत त्यांचं खरेदी विक्री ट्रेडिंग बॅन केलं गेले क्लॉज 49A नुसार, म्हणजे त्याची खरेदी विक्री तुम्ही करू शकत नाही. दुसरं, यूज ऑफ आर्टिकल्स प्रिपेअर्ड फ्रॉम स्किन ऑफ ऑर ऑर्गन्स ऑफ द वाईल्ड ॲनिमल्स हॅज बीन बॅन्ड. म्हणजे जे वाईल्ड ॲनिमल्स आहेत त्यांच्या स्किन पासून बनवले गेलेले आर्टिकल्स तुम्ही यूज करू शकत नाही. यू कांट यूज द आर्टिकल्स मेड अप फ्रॉम द स्किन्स ऑफ द वाईल्ड ॲनिमल्स. बऱ्याचदा बघा आपल्याकडं लेदरचे जॅकेट्स असतात, लेदरच्या पर्सेस वगैरे यूज करतो, बेल्ट्स वगैरे यूज करतो. सो हे स्किन पासून बनवलेलं असतं. सो वी कांट यूज द आर्टिकल्स मेड फ्रॉम द स्किन ऑफ द वाईल्ड ॲनिमल्स अकॉर्डिंग टू द 49B. ह्या क्लॉजनुसार तुम्ही जंगली प्राण्यांच्या स्किन पासून त्वचेपासून बनवलेले वस्तू वापरू शकत नाही. आणि तिसरं, डिस्क्लोजर ऑफ द स्टॉक ऑफ आर्टिफॅक्ट्स मेड फ्रॉम रेअर वाईल्ड ॲनिमल्स इज कंपल्सरी. आपल्याकडे जर असा काही स्टॉक असेल वेगवेगळ्या वस्तूंचा ज्या आपण वाईल्ड ॲनिमल्स पासून बनवलेल्या आहेत, वाईल्ड ॲनिमल्सच्या स्किन पासून बनवलेले आहेत, तो आपण डिस्क्लोज केला पाहिजे. म्हणजे गव्हर्नमेंटला सांगितलं पाहिजे ऑलरेडी माझ्याकडे असा स्टॉक आहे. सो तुम्ही ते लपून ठेवू शकत नाही गव्हर्नमेंट पासून. जर गव्हर्नमेंटला ते समजलं, जर ऑथॉरिटीजला ते समजलं तर तुमच्यावरती ऍक्शन घेतली जाऊ शकते अकॉर्डिंग टू द 49C. इज इट क्लिअर? सो हे वेगवेगळ्या प्रकारचे लॉज आहेत जे गव्हर्नमेंटने इम्प्लिमेंट केलेले आहेत, इनेक्ट केलेले आहेत आपलं जे एन्व्हायरमेंट आहे ते एन्व्हायरमेंट कन्झर्व करण्यासाठी. ओके, सो आज आपण इथेच थांबतोय कारण नेक्स्ट पार्ट जो आहे तो थोडासा मोठा आहे, होणार नाही आपला एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन अँड बायोडायव्हर्सिटी. सो तो आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूयात. आज तुम्ही फक्त हाच पार्ट कम्प्लीट करायचा आहे. ह्याच्या नोट्स बनवायच्या सर्वांनी, जे लॉज वगैरे आज आपण स्टडी केले त्याच्या नोट्स सर्वांनी बनवायच्या ते. इन द नेक्स्ट लेक्चर वी विल सी द रिमेनिंग पार्ट ऑफ दिस पर्टिक्युलर चॅप्टर. ओके, आय होप यू ऑल हॅव अंडरस्टूड व्हॉट वी हॅव स्टडीड टुडे. ठीक आहे, सो थांबूयात आपण नेक्स्ट लेक्चरला बाकीचा पार्ट.